ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. ते पैसे मागे गेले की कसे गेले? मग असं तुमच्या कधी पाठी घेतले ते भूसंपन्नाला वेगळे पैसे येत नाहीत, कारण तुम्हाला माहिती आहे म्हणजे विशेष वापरून ते पैसे आले कळा विशेष वापरून ते पैसे गेले. मे 2025 ते पैसे मागे गेले. आता तुम्ही काय केलं होतं, तुम्ही प्रोसिजर चालू ठेवली असती ना तर ते पैसे राहून तुम्हाला असतं आणि ते काय तुम्ही ते काय डायरेक्ट अकाउंट मध्ये घेतले नाही, आपल्या अकाउंटला पैसे होते ना ते. हो बरोबर. मग पण ते काय करतात की ते 31 मार्च नंतर हे मागवतात की बाबा पैसे. एका 31 मार्चला गेले नाहीत ना, त्यानंतर 4-5 31 मार्च झाली. नाही, 22ला पैसे 22ला पैसे बरोबर आले. बरोबर. 22-23 गेला, 24 गेला, आता 25ला तुमच्या गेल्या महिन्यामध्ये पैसे गेले. हे जर तुम्ही प्रशासनाने जर व्यवस्थित केलं असतं, म्हणजे पदाधिकाऱ्यांनी सांगितलं असतं तर ते पैसे थांबले असते ना. ते काय काय वेळी कसं होतं की डिमांड अकाउंट हे अकाउंट असतो ते अकाउंट डायरेक्ट ते घेतात. आता हे पैसे ह्यांच्या अकाउंटला होते, तुम्हाला डिपॉझिटला व्याज पण मिळालं त्याचं. वीज व्याज दिलेले म्हणजे ते पण म्हणजे आता ते शासना तुम्ही तुम्ही पार्किंग हे केलं. हो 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 हो. काय झालं तुम्ही केलं, मी ह्यांना पण पत्र दिलं केलं साहेबांना, त्यांच्याशी बोललो. ते म्हणले आपण पुढे ना फक्त माझी माहिती म्हणे आता पीडब्ल्यूच्या रस्त्यावरची परमिशन कोण देतो बांधकामाची? नाही हे सोडून देतो ना मार्जिन सोडून देतो. म्हणजे आपण देतो ना, हो. पीडब्ल्यू तर देत नाही. हो. म्हणजे ते मार्जिन रस्ता आणि मार्जिनचं जे अंतर असेल पीडब्ल्यूची मग असेल ते मधलं एक आपलंच आहे. तुम्ही त्यांना नाही, आपण कुठे त्यांना हस्तांतरण करतोय. तुम्ही कारवाई केली असेल, तुम्ही कारवाई करता ते थांबवले असं आहे काय? नाही पण ते जर कोर्ट मध्ये गेले तर पुन्हा माझ्यावर नाही तसं नाही. आपण कोण म्हणजे तुमचं अधिकृत अनधिकृत बांधकामाला जसं पुढे असं अनधिकृत नाही त्यांच्या जिथे इमारत सेटबॅक आपल्याकडे रस्ता रुंदीकरणाची जागा सोडलेली आहे. 1 कोटी रुपये खर्च केले आणि त्याच्या बाहेर जर आता इथे आपली नगरपालिकेची इमारत आहे, बाहेर जर स्टॉल लावले तर कसं होईल? बरोबर नाही. तो रस्ता आहे ना रस्ता फक्त पीडब्ल्यूडी असल्यामुळे पीडब्ल्यूडीकडे रस्ता आपण कारवाई करणार नाही. पण तुम्ही साहेब अधिकारी म्हणून ना, आता तुम्ही आणि ह्या नगरपंचायतला सीओ माझ्या 3 वर्ष सीओच नाही, परमनंट सीओ नाही ना. नाही तिरके साहेब गेल्यापासून जिल्ह्यात तरी होते परमनंट, नंतर शेवटी चार्ज होतो ना त्यांच्याकडे. पहिले परमनंट नव्हते, मग परमनंट. नंतर दुसरं साहेब घेतो ना, आता ही सीआरजे संदर्भात काही नोटिस तुम्ही काढल्या, मग त्यांचं पुढे काय म्हणजे त्यांना काय करणार? ते हे कलेक्टर मॅडम त्यांना हे देणार अफिडेव्हिट देणार आहे त्याच्यासाठी एनजीटी मध्ये. एनजीटीची केस चालू आहे आणि कलेक्टर मॅडमचं असं म्हणणं आहे की ते बऱ्यापैकी जेवढे वाचवता येईल तेवढे आपल्याला वाचवायचे लोकांचे. त्या पद्धतीने त्या प्रयत्न करतात. आम्हाला तुम्ही सांगितलं माहिती घेऊन तुम्हाला सांगतो तर त्याला 3 महिने झाले. नाही त्याच्यासाठी नगराध्यक्ष मॅडमशी बोललोय. त्यानंतर तो म्हणत होता की एनजीटीच्या नॉर्म्सनुसार बसत नाही. एनजीटीकडनं मी पत्र घेतलं की जे काम चाललंय ते एनजीटीच्या नॉर्म्सनुसारच चालू आहे. जे नवीन नियम बदलले त्या नियमानुसारच काम आहे. एनजीटीने आम्हाला पत्र दिलं. आता त्याच्याकडून फक्त काम करून तुम्हाला तुम्ही असं समजू नका की 4च आहेत म्हणून त्यांना प्रश्न नाही. तुम्हाला कायद्याची जबाबदारी तुम्ही अडचण केली आहे. आम्ही आता हे कसं आलं की बघा, तुम्ही पैसे पाठी गेल्यामुळे शेवटी आम्ही सांगणार ना की सीओमुळे पैसे पाठी गेले ना. आता उद्या नगरसेवकांनी आज माहिती दिली आणि उद्या कोणती चुकीची माहिती असेल तर कोर्टात जातील ते. त्यामुळे आम्ही एवढंच सांगण्यासाठी आलो की 4 नसले तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि लोक जे काही चुकी असेल कोणच करू शकत नाही. आम्ही पण करू शकत नाही, तुम्ही पण करू शकता. योग्य असेल तुम्ही करू शकता. आता म्हणजे नगरपंचायतच्या म्हणजे आता तुम्ही 2 दिवस तर तुम्हाला काम करायची इच्छा आहे का आम्हाला माहिती नाही. म्हणजे अध्यक्ष असेल त्यांना पण तुम्ही सपोर्ट करा किंवा नगरसेवक सपोर्ट करा. तुम्ही 2 दिवस आला आणि दुसरं घेतलं तर काय होणार? कारण आता बघितलं की नाट्यगृहाचं ते कामाचं ते अजून अपुरंच आहे. म्हणजे काम पूर्ण झालं पण ताबा पण घेतला. हे बांधलेलं सभागृह नाही, त्याचं काम पूर्ण नाही.
त्या कॉन्ट्रॅक्टरला मी पत्र दिले, काम पूर्ण नाही हो, त्याला. हो. पण ते वर्ष झालं आता वर्षभर काही कामच करत नाहीये. हा, त्याला एकदा त्याला त्याला नाही तर तुम्ही त्याला suspend बोललो, हे हो, करून हो, टाका. हो, काम पूर्ण नाही ते म्हणून आम्ही हो, ताबा पण घेतला. ते ताबा घ्या. हो. आता आपलं कचराच आहे, मागे हे गेलेले सगळे कचरा म्हणले त्याला तुम्ही पुढे काय केलं, पुढे तक्रार गेली पुढे काय त्याच्याकडून ही त्याची बिलं काढलेली नाहीत अजून. हा, त्याची काढू नका, कारण त्यांनी कामच केलं कोणती नाही. बिलच काढली. नाही, पण मशिनरी पण आता नाही, दुरुस्त नाही, नाहीये त्याच्या. आता मशिनरी कुठे दुरुस्त मशिनरीचं आहे? टेंडर झालं साहेब, त्या दिवशी आपण घेतलं ते काम करायला सांगितले नवीन माणसाला, म्हणजे दुरुस्ती मशिनरी दुरुस्तीसाठी. नाही ना, मग पुढच्या वेळी कुठे स्टॉल लावले कुठे तर तुम्ही त्यात अडकडी आणू नका. हा, नाही तर आम्ही लावूया. हा. आमच्या पण काय ते समोर जागा आहे, लोकं तयार आहेत. आम्ही सांगतोय नको. आणि ते साहेब, मोठं द्या आम्हाला. आणि साहेब, गंमत तुम्ही अशी आहे सर, ते गाळे जे आहे तो स्वतः मालक चालवतच नाहीये, ते 10,000 रुपयाने भाडे भाड्याने देतात. तुम्ही करा मग आम्ही तर आमच्या कार्यकर्त्यांना देतो ना, मग तिकडे तुम्ही नाही, आमच्या लोकांना आणू नका तिकडे. आणि साहेब असं तुम्ही सांगितलं ना, हे माझं नाही तर लोक सगळेच हो. ताब्यात जा. त्यासाठी एकदा तिथे आम्ही पर्टिक्युलर ते म्हणत नाही हो, नाही, साहेब. किती साहेब किती जो दिवस तो नियम लागतील? असेल तो उद्या तुमच्या सीओ नगरपालिकेच्या समोर कोणते स्टॉल लावतील, तुमची जागा नाही हो. सांगणार. दुसरा एक सांगा. उद्या स्वामीच्या रवींद्र माडगूळ यांच्याबरोबर आम्ही नगरसेवक आणि आमचे माजी नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, याच आम्ही मुख्य कार्यकारी भेटलो. आणि खरं तर आपल्या शहरामध्ये चांगलं फिश ॲक्वेरियम झालं पाहिजे म्हणून विशेष बाब म्हणून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपण जवळजवळ 5 कोटी रुपयाचा निधी आणला होता की त्याचं फिश ॲक्वेरियमचं जमिनीचं ॲक्वेशन काढण्यासाठी. आणि ॲक्वेशन करण्यासाठी राज्य सरकारकडे निधी येत नाही, परंतु तो आला होता. आणि दुर्दैवाने काल मे 2025ला तो निधी पाठी गेला आहे. आणि यासाठी आम्ही सीओकडे माहिती घेतली तर दुर्दैवाने तो निधी पाठी गेला आणि त्या निधीवरचं व्याजसुद्धा पाठी दिलं. आणि हे खरं तर नगरपंचायतच्या फंडामध्ये होते. म्हणजे जर यांनी पत्रव्यवहार केला असता किंवा इथल्या लोकप्रतिनिधींना भेटले, लोकप्रतिनिधी त्या संदर्भात सकारात्मक असते तर हे पैसे पाठी गेले नसते. आणि आम्ही माहिती घेतली की अजूनही फक्त जिल्हा नियोजनचे पैसे आले, इतर कुठलाही निधी या नगरपंचायतीमध्ये प्राप्त झाला नाही. त्याचबरोबर महेंद्र माडगुळकरांनी शहरामधील अतिक्रमण असतील, लाईटची व्यवस्था असेल, कचऱ्याची व्यवस्था असेल, या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना भेटलो आणि आमची भूमिका सांगितली आहे. त्याचबरोबर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा लवकरच या संदर्भात भेटणार आहोत. आणि आज भुयारी गटर योजना खरं तर गेले अनेक वर्ष बंद आहे. आम्ही सुद्धा त्यावेळी पैसे आणले, परंतु ठेकेदार बदला आणि त्यावेळी पण सांगत होतो, परंतु त्यावेळी तत्काल नगराध्यक्षाने ते टाळलं. आणि आता सुद्धा त्या भुयारी गटरचं पुढची योजना कशी होणार आहे किंवा पाणी योजनेसुद्धा तसंच होता कामा नये, कारण ही जवळजवळ 100-150 कोटीची कामं आमची सत्ता असताना आम्ही ते पैसे आणले होते, परंतु त्यातला योग्य वेळ झाला पाहिजे म्हणून आमचे नगरसेवक त्यावर लक्ष टाकतील. आम्ही नगराध्यक्षांना सुद्धा त्या संदर्भात निवेदन देणार आहोत. त्यांना पण आम्ही त्यांच्या कामकाजाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आणि यापुढच्या काळामध्ये ज्या ज्यावेळी चुकीचं असेल त्यावेळी आमच्या नगरसेवकांबरोबर आम्ही मालवणवासी म्हणून जो आम्हाला मालवणवासियांनी जो मतदानाचा आम्हाला अधिकार दिला आहे किंवा आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्याला आम्ही ज्या ज्या ठिकाणी नगरपंचायतीला योग्य अशी भूमिका असेल, योग्य सहकार्य असेल ते आम्ही करू. परंतु चुकीचा वापर असेल तर आम्ही त्यांना विरोध शासन स्तरावर आम्ही वेगवेगळ्या स्तरावर आम्ही विरोध करू.